हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत हुलग्याच्या शेंगोळ्या. त्याला कुळीत पण म्हणतात, कुळीथाच्या शेंगोळ्या किंवा हुलग्याच्या, पण आम्ही हुलगे म्हणतो त्याला. तर हुलग्याचं पीठ मी फक्त हुलगे निवडून गिरणीतून दळून आणलेलं आहे. तर त्या हुलग्याचे पीठ आपण मळणार आहे, पण त्यासाठी आपण हे वाटण आधी तयार करायचं आहे. तर इथं मी बोंबील टाकून बनवणार आहे शेंगोळ्या. जर तुम्ही नॉनव्हेज नसाल खात तर बोंबील काढू शकता. तर आता मी वाटण्यासाठी घेतले एक छोटी वाटी भरून शेंगदाणे, जे मी भाजून घेतलेले आहेत. इथे आहे एक मूठ भरून कोथिंबीर. इथे आहे अर्धी छोटी वाटी कारळे, जे मी भाजून घेतलेले आहेत तव्यामध्ये कोरडे. 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, आणि हे बोंबील मी स्वच्छ धुवून घेतले, जे आपण तळून घेणार आहोत. आपण हे सगळं वाटून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला कारळे वाटायचे. जर कारळ्यांसोबत शेंगदाणे, कोथिंबीर आणि आलं लसूण टाकलं तर वाटले जात नाही. तेव्हा पहिले कारळे वाटून घ्या आणि मग शेंगदाणे, कोथिंबीर आणि आलं लसूण ॲड करा. हे पहा, इथं पण सगळ्यात आधी कोरडे पहिले कारळे वाटून घेतलेले आहेत, ज्याच्यामुळे काय होतं ना, तर शेंगदाणे वगैरे व्यवस्थित वाटलं जाईल ह्याच्यामध्ये मसाला. जर तुम्ही पहिले कारळे वाटले नाही आणि नंतर टाकले तर हे वाटले जात नाही. त्यामुळे हे पहिले कोरडे वाटून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे, तुम्हाला साल काढायचे असतील तर तुम्ही काढू पण शकता, आणि शेंगदाणे टाकून आता आपण हे वाटण वाटून घ्यायचं आहे पाणी टाकून. हे पहा, इथे मी आता तव्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता आपण बोंबील तळून घेणार आहोत. आपल्याला छान असे लालसर बोंबील तळून घ्यायचे. पहा, आता आपले बोंबील ना छान असे लालसर झालेले आहेत तळून. तर आपण हे असेच तव्यामध्ये ठेवणार आहे, म्हणजे हे कुरकुरीत राहतील. गॅस बंद करायचा आणि ह्या तेलाचा आपण वापर करणार आहोत शेंगोळ्या करताना, म्हणजे आपल्या शेंगोळ्याला छान अशी बोंबलाची चव येईल. इथे पहा, मी वाटण वाटून घेतलेलं आहे. शेंगदाणे, कारळे, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आता आपण पीठ मळायला घ्यायचं आहे शेंगोळीचं. हे पहा, इथे मी ना हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. हे जे आपले हुलगे असतात ना, ते मी निवडून मग गिरणीतून दळून आणलेलं आहे. ह्याच्यात असं थोडंसं रवाळ घेतलं पीठ तरीही चालतं. तर हे अर्धा किलो हुलग्याचं पीठ आहे. तर आपण ह्याच्यात ॲड करणार आहे 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, आणि हा आहे घरगुती काळा मसाला. नसेल तुमच्याकडे गोडा मसाला वापरलात किंवा गरम मसाला वापरलात तरीही चालेल. हा आपण आता ॲड करूया. आता आपण ह्याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. हे पहा, आता आपण मीठ ॲड केलेलं आहे. आता आपण जे वाटण तयार केलं होतं ना, त्याच्यातलं आपण अर्धं वाटण ह्याच्यात टाकणार आहे, आणि अर्धं वाटण आपण पाणी जे शेंगोळी शिजवायला ठेवणार आहे ना, त्याच्यासाठी आपण हे साईडला ठेवणार आहे. आता आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया, आणि जसं पाणी लागेल ना तसं थोडं थोडं ॲड करूया. जर तुमच्याकडे हुलग्याचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारी, गव्हाचं किंवा तांदळाचे देखील करू शकता. आता मी हे पीठ थोडं थोडं पाणी घालून तुम्हाला मळून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी हुलग्याचं पीठ जे आहे ना, ते छानपैकी असं मळून घेतलेलं आहे. हे पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालूनच मळा पीठ. एकदम जास्त झालं तर तुम्हाला काही ॲड करता येणार नाही. त्यामुळे थोडं थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही हे पीठ मळायचं आहे, जसं बेसनच्या गोळ्यासारखं. आता आपण हे 15 ते 20 मिनटं हे पीठ आहे ना मळून ठेवून द्यायचं आहे साईडला मुरत. तर हे पीठ आहे ना फार चिकट असतं, जसं बेसन असतं ना त्याच प्रकारे असतं. थोडंसं अगदी दिसायला भाकरीच्या पिठागत तुम्हाला दिसत असेल. तर तुम्ही ह्याच्या शेंगोळ्या हे 10 ते 15 मिनटं झाले की ह्याच्या तुम्ही पाहिजे तर शेंगोळ्या अशा हाताला थोडं असे सरळ बनवू शकता, किंवा मग ह्या अशा गोल गोल बनवू शकता, किंवा मग तुम्हाला जसा ह्या शेंगोळ्यांचा आकार आवडेल ना तसा, किंवा ह्या मग अशा कुडगुळ्यांसारखे आकार पण देऊ शकता. तर आता हे मी 15 ते 20 मिनटं तसंच झाकून ठेवते, आणि मग ह्याच्या शेंगोळ्या बनवून मग त्या आपण कशा पाण्यामध्ये शिजवणार आहे फोडणी देऊन ते मी तुम्हाला दाखवते. आता आपण हे झाकून ठेवायचं आहे कमीत कमी 15 ते 20 मिनटं पीठ भिजण्यासाठी. हे पहा व्ह्यूअर्स, इथं मी
अशा प्रकारच्या अशा गोल गोल अशा शेंगोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. थोडंसं पीठ मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. हे पीठ आहे ना आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून ह्याचे जे आहे ना पेस्ट बनवायची आहे. तर इथं मी आहे ना मिक्सरचं भांडं विसळलेलंच पाणी आहे, त्याच्यातच मी हे टाकून ठेवणार आहे आणि हे विरघळवून घेणार आहे. ह्याच्यामुळे ना आपले जो शेंगोळीचा रस्सा आहे ना त्याला दाटसरपणा येतो. आता आपण शेंगोळीला फोडणी द्यायला सुरुवात करूया. इथे मी ना एका मोठ्या पसरट कढईमध्ये ना 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि आपण जे वाटण काढलं होतं ना अर्ध, तर त्याच्यामध्ये मी घरगुती काळा मसाला, हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 मोठा चमचा भरून कांदा लसूण मसाला घेतला. आता जे आपण पिठामध्ये टाकलं तेच आपण फोडणीला पण टाकणार आहोत. जर तुम्ही व्हेज बनवत असाल हे न बोंबील टाकता तर तुम्ही इथं जिरे मोहरी पण ॲड करू शकता फोडणीमध्ये. तर आता आपण हे पूर्ण मिश्रण, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आपल्याला, नाही तर मसाला करपून जाऊ शकतो. आणि मसाला छान असं तेलावरती मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. आपण शेंगदाणे आणि कारळे वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त परतायची पण गरज नाही आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपल्या शेंगोळ्या शिजण्यासाठी जितकं पाणी लागेल तितकं मी तुम्हाला पाणी टाकल्यावरती सांगते की मी किती पाणी ॲड केलेलं आहे. हे पहा, इथे मी हे 3 तांबे भरून आहे ना पाणी टाकलेलं आहे अर्धा किलो पिठासाठी. तुम्हाला जितकं हवा आहे रस्सा, जर तुम्हाला प्यायला आवडत असेल तर तुम्ही जास्त पाणी पण ॲड करू शकता. आता पण ह्या पाण्याला मीठ टाकूया. आता आपण ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे. आता आपण ह्याला ना उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतरच शेंगोळ्या सोडायच्या आहेत आपल्याला. आता आपण जे बोंबील जे तळले होते ना ते तेलासकट ह्याच्यात ॲड करायचे. ह्या तेलाला ना एक विशिष्ट चव आहे बोंबलाची, त्यामुळे तुम्ही हे ॲड करा. आपण तेल पूर्ण असं पुसून घेणार आहे, म्हणजे आपल्या शेंगोळ्यांना पण तेल जाईल आणि पूर्ण शेंगोळ्यांना बोंबलाची छान अशी टेस्ट येईल. आता आपण हे पाणी उकळलं की ह्याच्यात शेंगोळ्या सोडूया. पहा, आता पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये शेंगोळ्या सोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता आपण शेंगोळ्या सोडलेल्या आहेत. तर आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून ह्याला कमीत कमी 15 ते 20 मिनटं शिजवून घेणार आहे, हाय फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवरती. हे पहा, आता मी झाकण काढलेलं आहे. आता आपल्या शेंगोळ्यांना 15 मिनटं झालेली आहेत शिजून. आता मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे पाणी कसं आहे, एकदम पातळ. तर आपण ना जे पीठ कालवून ठेवलं होतं ना ते पाणी आता आपण शेंगोळ्या शिजल्यानंतर टाकायचं आहे. जर तुम्ही आधीच हे पाणी टाकलं ना तर काय होतं ना, शेंगोळ्या खाली तळाशी जाऊन बसतात आणि चिकटतात आणि करपतात देखील. त्यामुळे हे पाणी नेहमी नंतर एंडला टाकायचं आहे, लास्टला. आता आपण हे मिक्स करायचं आहे पाणी व्यवस्थित ह्याच्यामध्ये शेंगोळ्यांचं, आणि झाकण ठेवून ह्याला 5 मिनटं उकळायचं आहे. हे पहा, आता आपण झाकण काढून बघूया. आणि आता आपल्या छान अशा शेंगोळ्या पण शिजलेल्या आहेत आणि छान असं या शेंगोळ्यांच्या रश्श्याला हे पहा पीठ घातल्यामुळं किती सुंदर असा घट्टपणा आलेला आहे. तर आता आपल्या शेंगोळ्या रेडी आहेत. मी तुम्हाला या सर्व करून दाखवते. गरमागरम पावसामध्ये आणि थंडीमध्ये शेंगोळ्या खाण्याची मजाच काही वेगळी असते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या गरमागरम अशा वाफाळत्या शेंगोळ्या तयार आहे. मी याला कोथिंबीरने गार्निश केलं आहे. कशा दिसत आहेत? टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी दिसत आहेत ना, एकदम छान. तर ह्या रेसिपी तुम्हीही बनवा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.
आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.